झुकेगा नहीं साला। नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आज आपलं हिंदू नवीन वर्षाचं पहिलं दिवस आहे, म्हणजेच हिंदू नववर्ष गुढीपाडवा आपलं। आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याचं स्पेशली म्हणजे आता आमच्या घरात गुढीपाडव्याची तयारीच चालू आहे। इकडे आपला नवीन शॉप होता, आता शॉपचं काम पण चालू आहे। मग गुढीपाडवा एक ओपनिंग करूचा होता, पण गुढीपाडवा एक पूर्ण झालं नाही काम। आपल्या इकडे नवीन शॉपचं काम चालू आहे, तुमका थोड्या दिवसात दिसतच। पूर्ण बांधून झाल्यानंतर मी परत एक व्हिडिओ करतले। इकडे आपला प्रिंटिंग प्रेस होता नवीन, तर आणि गुढीपाडव्याची तयारी। आज माका मेन म्हणजे पोयपेत जाऊचा। पोईपमध्ये आपला गुढीपाडव्याचा जर रोंबाट असता ना, तर कसा असता तर माका बघूचा। मी आजपर्यंत बघितलं नाही आणि तुमका पण दाखवचा आता कसा असतं, त्याच्यामुळे माका पोईपमध्ये जाऊचा। आपलं मित्र नितीन पालव त्यांनी माका इन्व्हाइट केलं ना, की सांगितलं ना येतलंच तर ये म्हणून। तर म्हटलं वेळ काढून थोडी फेरी मारून येऊया आपण, रोंबाट म्हणजे काय असतं नक्की बघूया। आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं गुढीपाडवा जो आहे ना, हे बघा या ठिकाणी असतं, या खांबाकडे उभी करतात गुढी, वरती कौला काढलेली आहेत बघा, आणि ती कौला काढून तिकडनं गुढी उभी करतले। तर आपल्या गुढीपाडवा एक पाया पडक नंतर या पहिले पोईपमध्ये जाऊया। तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशली रोंबाट काय असतं यावेळी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करते। तर व्हिडिओ पूर्ण बघा, आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर लगेच सबस्क्राईबचा बटन दाबा, म्हणजे तुमका प्रत्येक व्हिडिओ कोकणातले नवीन व्हिडिओ तुमका परत बघू मिळतील। पुन्हा एकदा तुमका गुढीपाडव्याच्या सगळ्यांका, माझ्या यूट्यूबमधील सदस्यांका सगळ्यांका गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्ष हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। तर चला व्हिडिओ आपण सुरुवात करूया। आमच्या बाजारात सगळीकडे गुढीपाडव्याची तयारी चालू आहे, आणि बाजारपेठेतून आता आपण पुढे येलो होई बाजारपेठेत, आणि नितीनच्या घराकडे जाऊ। आपल्या एक सोनार थिएटरवर आतमध्ये जाऊचं लागतं, बघूया आपण पुढे नितीनच्या घरी जाऊची वाट खाई ना ती बघूया। होई बाजारपेठ तुमका मी दाखवते। आपल्या पोईपचं नाकवा, पोईपच्या नाक्यावर कणकवली रोडला गेल्यावर सोनार थिएटर लागतो एक, तिकडनं आपल्या आतमध्ये जायचं। कणकवली रोडला जाताना ना आपल्या राईट साईडला शैलेश बंगलो, तिकडनं जो आतमध्ये रस्तो गेलो ना, एका नाव सोनार थिएटर। सोनार थिएटरवरनं आतमध्ये गेल्यानंतर आपल्या पालववाडीमध्ये आपण जातलो आता। हे आपण आता पालववाडीमध्ये असो, आणि हे समोर आपलं एक नितीनचं घर आहे। आत्ताच पोचलोय मी नितीनच्या घराकडे, आणि पोईप असो गाव आहे ना, 12 वाडींचं गाव आहे, त्याच्यामुळे तिकडचं आपलं वेताळ मंदिर आणि मुंजेश्वर मंदिर फेमस देवस्थान आहेत आपल्या कोकणातली। तर आता आपण पोईपमध्ये असो, आणि पोईपमधले जे लोक आहेत त्यांच्याबरोबर रोंबाट काय असतात ते तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करते। बघा आता तुम्ही रोंबाट म्हणजे काय असतं। तर रघुपती राघव राजा What
अगीन गाडी बोलतोय बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो अगीन गाडी बोलतोय बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये अगीन गाडी बोलतोय बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये अगीन गाडी बोलतोय बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये नवरात्र तुला राजाचा तुला वागवी गो राणी तुला वागवी गो राणी नवरात्र तुला राजाचा तुला वागवी गो राणी तुला वागवी गो राणी नवरात्र तुला राजाचा तुला वागवी गो राणी तुला वागवी गो तुला राजा जगा तुला वागवी नको राणी साठी तुला वागवी नको राणी साठी अगीन गाडी म्हणते बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये अगीन गाडी म्हणते बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये तुला बापासारखा तुला वागवी नको तुला वागवी तुला बापा सारखा तुला वागवी नको तुला वागवी नको गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये अगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये सासूने तुला आई साठी तुला वागवी नको तुला वागवी नको तुला आई साठी तुला वागवी नको तुला वागवी नको अगीन गाडी म्हणते बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये अगीन गाडी म्हणते बेगीन गाडी गाडी चालली गो वेगामध्ये गाडी चालली गो वेगामध्ये खेळे आले मंदिराची पाठवण घराची पाठवण घालू काही चोर लाडवले आई पाटलाच्या लावल्या वाटी गती रोटी गोवाडीची एकाएकी सेवा करून मध्ये आज करा आज
सकाळी 8:30 वाजता चालू करून साधारण दुपारी 2-2:30 पर्यंत पूर्ण होतं सगळा. आता हे बाजूच्या घरातील तिकडे पण बघूया कसे नाचतात ते. Geri
नाळा कातर खेळे आले मंदिराची पाडवण करासाठी पाडवण करू ताई कोण ताडवले आई पाडवण लावली गजरती गोवाची गोवाची एकाएकी देवा गोविंदा जगती गोवाने राज करा आदर देव करा मी तुमका मगाशीच बोललेलं आहे की कोकणातील प्रसिद्ध मंदिरांपैकी हा पण आपला एक वेताळ मंदिर आहे. पोईपचा वेताळ मंदिर आणि मुंजेश्वर मंदिर ही प्रसिद्ध मंदिर आहेत. तर ह्यो मागे दिसता तो आपला एक वेताळ मंदिराचं गेट आहे आणि तिकडे आतमध्ये आता मंदिर आहे. तुमका मी तिकडनं पण दाखवते मंदिर कसं आता. कौलाच्या वर बघू शकतास तुम्ही आमच्या घराची गुढी आहे ना, ती कौलाच्या वर आहे ती बघा. जे आता खाली आहेत तो जो खांबो आहे ना त्या खांब्याकडे बांधलेली आहे. तसेच आपल्या बाजारातले खालचे गुढी पण उभे राहिलेले आहेत पुढे पुढे पुढे. आणि या बाजूक पण तुम्ही बघू शकतास ती बघा गुढी समोर. तर तर आपल्या घराची गुढी ओंकारने उतरवल्या ना. सकाळी चढवताना काय मी नव्हते, मी गेलेलो आहे पोईपला. बाकीच्यांनी पण बाजारातल्यानी बऱ्याच जणांनी गुढी उतरवल्यानी आहेत. गुढी आता होती तशी परत सोडतात, गुढी जशी बांधलेली होती तशीच. तर मित्रांनो, बाजारातल्या सगळ्यांचे गुढी उतारले आहेत आणि आजचं हे गुढीपाडव्याचं शूट माका पूर्ण बाजारातलं करूक मिळालं नाही. कारण रोंबाट काय असतं तर माका बघूचा होता आणि त्यासाठी मी पोईपला गेलेलो आहे. तर रोंबाट म्हणजे काय असतं ह्या माका माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मी त्या एक्सपिरियन्स घेऊसाठी म्हणजे काय नक्की रोंबाट असतं तर बघूसाठी गेलेलो आहे. तो गेला आहे तिकडे पण थोडंसं लेट गेलं आहे मी. अगोदरच त्यांची सुरुवात झालेली होती, पण ते जी कोळीन नाचवली जातात त्यानंतर जे तळी वगैरे जे विधी वगैरे असतात ते सगळे तुम्ही बघितलं असतं तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर आय होप तुमका व्हिडिओ आवडली असत नक्कीच. आणि व्हिडिओ जर तुमका आवडली असत तर लाईक करा
आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.